मेरा ट्रैक्टर मेरी कहानी। नमस्कार मित्रांनो, माझं नाव भागवत क्षीरसागर, राहणार कडवंची, पोस्ट नावा, तालुका, जिल्हा जालना। माझ्याकडे महिंद्राचा 225 जिओ आहे। माझ्याकडे 6.5 ते 7 एकर शेती आहे। त्यामध्ये द्राक्ष बाग आहे, कपाशी आहे, तूर आहे, सर्व पिके आम्ही घेतो। आपल्याकडे मोगडा, वखर, रोटावेटर, पेरणी, द्राक्ष बागेमध्ये बेड लावणे, फवारणी, हे सर्व कामे मी घरची शेती झाल्याच्या नंतर बाहेरच्या शेतकऱ्यांचे सुद्धा धंदा म्हणून करतोय। याच्यातून आपल्याला चांगलं उत्पन्न मिळतंय। माझ्याकडे पहिला कुबोटाचा ट्रॅक्टर होता। त्याला जर 1 एकर क्षेत्र काढायला 60 मिनिट जर लागत असतील तर महिंद्रा जिओ हा 45 मिनिटांमध्ये कव्हर करतो। आणि प्लस मायलेजची गोष्ट जर सांगायचं झालं तर कुबोटा हा अशी 2 लिटर डिझेल खायचा, तर महिंद्रा जिओ हा 1.5 लिटरमध्ये 1 एकर क्षेत्र काढून बाहेर निघतो। धंद्याच्या दृष्टिकोनातून आणि स्वतःच्या शेतीसाठी महिंद्रा ट्रॅक्टर हा परफेक्ट आहे। महिंद्राचा ट्रॅक्टर निवडायचे कारण म्हटलं तर बाकीच्या ट्रॅक्टरांच्या तुलनेमध्ये ट्रॅक्टरचा दमदारपणा, ॲव्हरेज आणि वेळेची बचत ही खूप चांगली आहे। आम्ही लहानाचे मोठे शेतीतच झालो, जन्म शेतीतच झाला आमचा, आणि आम्ही पहिल्यापासून महिंद्रा ट्रॅक्टर जो बघतोय ते नेहमीच टप आहे, सद्यस्थितीमध्ये पण टप आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पण टपच राहील। महिंद्रा ट्रॅक्टर्स टप हरदम।